नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। खूप सारा रिक्वेस्ट होता की काहीतरी नॉनव्हेजची रेसिपी होऊ देत, खूप दिवस झाले नाही झालेली, म्हणून मग म्हणलं की चला आज एक मस्त गावरान चमचमीत आणि झणझणीत रेसिपी करूयात। तर गावरान पद्धतीचं सुक्कं चिकन कसं बनवायचं ते आपण बघतोय। तवा चमचाभर तेल गरम केले, मसाला आधी करून घेऊ। त्यामध्ये जिरं घातलं, स्लाइस केलेला कांदा, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा त्याचे छोटे पीस करून घेतले आणि हे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया। चला तर मग इथे कांद्याला मस्त असा खरपूस रंग आलेला आहे सोनेरी। आता यामध्ये एक 2 ते 3 चमचे सुकं खोबरं किसलेलं घालायचं। हे घालूनही आणखी एक 3 ते 4 मिनिट आपण भाजून घेऊयात, परतून घेऊयात। चला तर मग मधुराज रेसिपीला अजून सबस्क्राइब केलं नसेल तर जरूर सबस्क्राइब करा। सबस्क्राइब केल्यावर बेल आयकॉनही क्लिक करा, त्यामुळे काय होईल, या ज्या रेसिपीज मी पोस्ट करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल सोमवार, बुधवार, शुक्रवार बरोबर सकाळी 11 वाजता। आता इथे हे खोबरं पण एक 3-4 मिनिट मी भाजून घेतलंय। गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचं। चला तर मग मसाला व्यवस्थित थंड झालेला आहे। कांदा जो आपण परतून घेतला होता, भाजून घेतला होता, यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू आणि पाणी शक्यतो घालायचं नाही, किंवा घातलं तर कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटण करायचं। कारण जर मसाल्यामध्ये मॉइश्चर जास्त असेल, जेव्हा तुम्ही गरम तेलामध्ये ते सोडता त्यामधून मॉइश्चर खूप उडतं, ते टाळण्यासाठी पाणी कमीत कमी वापरायचं। चला तर मग इथे मसाला व्यवस्थित वाटून झालेला आहे। मॉइश्चर खूप कमी, पाणी खूप कमी घातले, तुम्ही बघू शकता। आता इथे कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे वाटण घालूया। एक 2 मिनिट फक्त परतून घेऊया, खूप वेळ परतायची गरज नाही, 2 मिनिट पुरेसे होते। चला तर मग एक 2 मिनिट फक्त मसाला परतून झाला की यामध्ये एक चमचाभर आपण कांदा लसूण मसाला घालतो। हा मसाला ऑर्डर करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे। आणि 1 ते 2 चमचे बेडगी मिरचीची पूड, मिक्स करून आणखी एक 2 मिनिट फ्राय करून घेऊया। आणखी 2 मिनिट पण हा मसाला छान परतून झालेला आहे। थोडंसं हलकसं तेल सुटायला लागलंय मसाल्यानं, तुम्ही बघू शकाल। आता यामध्ये एक पाव किलो मी चिकन घालतेय। मिक्स करून घेऊयात चिकन। मीठ घालायचंय चवीपुरतं। आता इथे हे चिकन एक 2 मिनिट मी मस्त फ्राय करून घेतलंय। आता आपल्याला सुक्कं चिकन करायचंय, त्यामुळे पाणी शक्यतो घालायचं नाहीये, किंवा कमीत कमी घालायचंय। तर मी इथे अगदी 1 चमचाभर पाणी घालते, खूप नाही घालत आहे, जेणेकरून चिकन फक्त खाली कढईला स्टिक नाही होणार इतकं। झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनिट शिजवून घेऊयात, 5 ते 10 मिनिट। पुन्हा झाकण काढायचं, मिक्स करायचं, पुन्हा शिजवायचं। तर इथे मी हे रेग्युलर चिकन वापरलंय, गावरान चिकन नाहीये। गावरान चिकन जर तुम्ही इथे वापरत असाल, गावरान कोंबडी, तर ती शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो। तर तुम्ही ही सेम प्रोसेस कुकरमध्ये पण फॉलो करू शकता। चला तर मग मीडियम हीटवर एक 10 मिनिट शिजवून घेतलंय। चिकन खाली कढईच्या बेसला लागू नये म्हणून मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स करून शिजवून घ्यायचं। अगदी वाटलं की खूप ड्राय होतंय, चिकटतच आहे, तर आणखी 1 चमचाभर पाणी घालू शकता। पुन्हा झाकायचं आणि मस्त छान मऊ लुसलुशीत शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं। चला तर मग जवळजवळ एक 20 ते 25 मिनिट हे चिकन मी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे मीडियम हीटवर। मस्त, तुम्ही बघू शकाल छान असं त्याला टेक्स्चर आलंय, जबरदस्त। मसाल्याचं खूप भन्नाट कोटिंग आलंय आणि त्याचबरोबर मसाला खूप ड्रायही नाही झालेला आणि खूप असं ग्रेव्ही सारखं पण झालेलं नाहीये, जबरदस्त। आता आपण चिकन शिजलंय का नाही बघूयात।
वाव, तुम्ही बघू शकाल चिकन मस्त मऊ लुसलुशीत शिजलंय. जबरदस्त. कसे खायचे? कसं पण खाऊ शकता हे चिकन. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, फुलके, नान किंवा राईस बरोबरही खाऊ शकता, कारण त्याला छान असं मसाल्याचं कोटिंग आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.